काही सेकंद होते ना असं सगळं झालं होतं. आणि तो भवरा होता ना, भवरा खराब होतं, त्याला आधीवर टाकला तर प्रत्येक ठिकाणी वगैरे असतात ना, तेव्हा घरच्यांची आपल्याला आठवण येतेच. लवकर घरी पटकन, काळोखात जाऊ नका रे. पाडव्याची सकाळ बघा, नवीन वर्षाची सकाळ. छानसं धुकं पडलंय, पण मला अशी गरमी होते करिश्मा. मला गरम झालेलं आहे, माझा घाम सुटलाय. हे आपलं सुंदर घर, चूल पेटवायची बाकी आहे. ते बघा करिश्मा तिकडे. हाय राम. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि बघा सकाळी सकाळी झाडू घेतलेली आहे. म्हणजे आधी घर झाडं होते म्हणजे कचरा वगैरे काढायला घेतला होता, फक्त हॉल बाकी झाडू काढायचा. मग असे अंधार होता ना, म्हणून मग घराबाहेर काही पडली नाही जास्त. म्हटलं थोडंसं उजडू ते मग बाहेर ते. तर आत्तासं उजाडलं आहे. आता वाजले तर 6:15 झालेत. 5:30च्या दरम्यान ना चांगलासा काळोख असतो. तर आज पाडवा म्हणून सगळी घाईघाई आमची चालू आहे. म्हणजे पूजा वगैरे करायची ना, गुढी उभारायची. आणि नंतरला म्हणजे घरातलं पण जे काय आहे नैवेद्यावर ते पण करायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी घर स्वच्छ करून घेणार आहे. म्हणजे झाडू काढून झाले का मग लादीवर पुसून घेणार. आणि मग बाकीचं जे काय आहे ती सगळी तयारी आणि स्वतःचं सगळं आवरायचं. असं सगळं म्हणजे गेल्या वर्षी आपण सुरुवात केली गुढी उभारायची ह्या आपल्या नवीन घरामध्ये. हे आपलं दुसरं वर्ष आहे. मला एक कमेंट होती एका ताईंची की ताई कुणाल आणि दादा येणार आहेत का मुंबईवरनं पाडव्यासाठी. तर नाही येणार आहेत, त्यांना नाही आहे सुट्टी त्याच्यामुळे. आणि काय होतं की 12 तासाचा प्रवास आहे, की नाही जमत. मग ते येण्या जाण्यामध्ये 2 दिवस जातात आणि एखाद दिवस समजा सुट्टीचा असेल मग ते 1 दिवस फक्त राहायला मिळतो. तर नाही जमणार आहे, त्याच्यामुळे आपणच गुढी उभारायचे. आणि बाजारात पण जायचं. आज वार बघा मंगळवार आहे, तर मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार आहे. तर बघते आता कसं जमते का, मला जायला जमते का, नाहीतर मग ह्या दोघांना पाठवून देईन. असं सगळं आहे. तर सगळं आधी मला हॉलमध्ये क्लीन करून घेते, झाडू काढून घेते आणि मग पाणी घालायचं झाडांना, पाणी पण भरायचे. तर आजचं वातावरण तुम्ही बघताय कसं ढगाळ वातावरण आहे. म्हणजे कधी पण पाऊस पडेल ना असं सगळं वातावरण झालेलं आहे. तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची राहून गेली. कालची गोष्ट आहे ती. काल संध्याकाळी म्हणजे आज बघा मंगळवार म्हणजे सोमवारी संध्याकाळी काहीतरी किती वाजले, संध्याकाळी नाही दुपारच्या वेळेस काहीतरी मला वाटतं 1:30 पावणे 2च्या दरम्यान असं चक्री वादळ बघा येतं ना, तसं झालं होतं. आणि आपलं जे समोरचं रान आहे ना तिकडनं सगळं पालापाचलं असं सगळं असं उडत उडत आलं. आणि मी इथे बाहेर उभी होती. मी करिश्माला हाक मारली की करिश्मा बघायला ये बघ कसं सगळं पालापाचला उडतोय असं गोल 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 राऊंडमध्ये. आणि हळूहळू हळूहळू ते सरकत आहे ना, इथे बघा ह्या आपल्या इथे आलं. आणि ही जी सगळी झाडं वगैरे आहेत ती सगळी अशी अशी हलायला लागली. आणि सगळं वारा एकदम असा घरामध्ये भरला. आम्ही पण दोघीजण भरपूर असं घाबरलो. सगळं सामान आहे ना तर सगळं आपलं जिकडं तिकडं असं म्हणजे उडालं सगळं सामान वाऱ्याने. भाग्या एकदम घाबरला, शेरू घाबरला, दोघं जर बाहेर पळाले. आणि म्हणजे काही क्षण फक्त असं 1 मिनिट पण नाही, पण जे काही सेकंद होते ना असं सगळं झालं होतं. आणि तो भवरा होता ना, भवऱ्यासारखं असं गोलगोल गोलगोल आणि चांगला असा भला मोठा असा भवरा होता तो. त्याच्या आधी ना म्हणजे त्याच्या एक 15 मिनटं आधी छोटासा भवरा असा आला होता. इथेच बघा, हे इथे आपली चहाची पात त्या साईडला असं लहान लहान भवरा तो वाऱ्यासकट असा येऊन गेला. आणि त्याच्यानंतर असा मोठा त्या रानातनं असा फिरत फिरत असा आला. आणि हे सगळं फर्स्ट टाईम मी बघितलं. बापरे. म्हणजे एका क्षणाला ना आम्ही खूप असं घाबरलो. ते काही सेकंदापुरतं होतं म्हणून बरं झालं. नाहीतर जर का अजून काही म्हणजे समजा ना एखाद मिनिट जरी राहिलं असतं ना, ते सगळी झाडं वगैरे आहेत ना ही सगळी आपली उन्मळून खाली पडली असती. इतकं ते जबरदस्त होतं.
ही गोष्ट मी कुणालच्या बाबाला सांगायला पण विसरून गेली, माझ्या डोक्यातच नाही राहिलं. तर आत्ता हे जे वातावरण आता बघते ना, ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस पडेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी असं वाटलं. तर चला आता हे बघा, मी आता मागे ना पाईप लावला आहे, झाडांना सगळ्यात आधी पाणी घालून घेते. हवं तुला काय रे? तर इथे बघा आम्ही आता लादी पुसायला घेतले, त्यात मी थोडंसं फिनेल टाकलं आहे आणि हे मीठ टाकते. आता माझ्याकडे जाडं मीठ नाही आहे म्हणून मी हे जाडं मीठ टाकते. तर सणावाराचं असं मीठ टाकायचं लादी पुसताना, घरातील नेगेटिव्हिटी असते ना ती सगळी दूर होऊन जाते. आता हे सगळं पुसून घेते फटाफट. तर मगाशी बोलता बोलता तुम्हाला बारीक मिठाऐवजी मी जाडं मीठ टाकलं असं म्हणाली, कधी चुकून बघा असं होतं. तर ते मिठाचं पाणी होतं ना, त्याच्यानी घरातील कानाकोपरा मी अगदी म्हणजे सामान सरकवून रोज तर पुसतेच, पण आज पण अगदी कोपऱ्यामध्ये मॉप टाकून पुसून घेतलं. आणि हे असं करावं म्हणजे हे आपल्या घरासाठी खूप चांगलं असतं. आता असं बघायला गेलं तर आमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी नाही आहे, पण तरी पण आपल्या घरासाठी जे काही उपयोगी आहे त्या सगळ्या गोष्टी मी करते. बांबू हे करतोय कधी दोरा आणि सुई हे कर. तर मनुडी बघा आले इकडे, बघ मनू, ती ना आपल्याला हार होऊन देते. आता ही आपल्याकडे बघा फुलं जी आहेत ना ती सगळी तिला काढायला सांगितलेत. ही कालची फुलं थोडीशी जमा करून ठेवली होती. तुम्ही कसली आणली? चाफ्याची आणली? कुठनं आणली? ते अक्षराच्या मागे घर आहे ना, त्यांच्याकडे आहे चाफ्याची फुलं? आता आहेत का भरपूर अजून? आहेत नाही बघायला पाहिजे ना, पण नको आहेत ना आपल्याकडे, मग कशाला ना. आणि तिकडे ना जास्वंदी पण आले. हां मनुडी, हा मोगरा घे थोडासा काढून, आणि छान असा हार आहे ना तिला बनवायला सांगते. तिला हार छान असा बनवायला येतो. आणि मध्ये मध्ये ही पिवळी फुलं आहेत ना. हां कसला चालेल तो छोटावाला. आता हे बघा, हे बघ, हे मध्ये मध्ये. हां आणि इथे आता आम्ही ना जागा म्हणजे आपल्याला गुढी उभारायची ना, म्हणून जागा पण हे मी आता झाडून घेतलं इथं. आणि थोडंसं शेण टाकून इथे जरा असेच फिरून घेते. गेल्या वर्षी तुम्ही जर का बघितलं असाल, म्हणजे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी ही बघा आता करिश्मा आहे ना उभी, आपला जो कठ्ठा आहे ना तिथे आपण बघा गुढी उभारलेली. त्यावेळेस आपल्याला असे पत्रे पण नव्हते लावलेले, हे आपलं अंगण पण नव्हतं, फक्त ही पडवी म्हणजे जमीन तेवढी होती करिश्मा त्यावेळेस. हां ह्या साईडला फक्त केलं, सगळं ओपन होतं. हां आणि फक्त एक एक चिरा लावलेलं. ह्या वेळेला सगळं पॅक आहे ना त्याच्यामुळे आता इथे जागा फिक्स केले. कारण हा बघा हा खांब आहे, म्हणजे दोरी वगैरे बांधायला आपल्याला बरं पडेल. तिकडेच करणार होतो एक साईडला, पण तिकडे ना असं मातीची जमीन आहे भरपूर, त्याच्यामुळे सारवायला वगैरे काय भेटणार नाही, म्हणून म्हटलं इथेच. आणि तिथे भोप्या बघा, ते त्यांनी बांबू काढले आता. ते आता तो बांबू आहे ना सगळं व्यवस्थित करतो आहे. तर अशी सगळी गडबड चालू आहे. सावकाश बाय. आणि शेण इथे बघा आणून ठेवला नाही करिश्माने सकाळीच. तर आता फक्त इथे म्हणजे आम्हाला काल सारवायचं होतं, पण काल रियाकडे शेण नव्हतं त्याच्यामुळे राहिलं. पण तिने आज आम्हाला शेण दिलेलं आहे. शेण आहे ना करिश्मा, तू उरलेला ना त्या कोपऱ्यामध्ये वतून टाक. म्हणजे आपण उद्या ना तिकडे बघूया, आपण पडवी सारवायचा प्रयत्न. अगं जमिनीवरती प्लॅस्टिक बिस्टिक द्या. अगं जमिनीवरती बोलते मी. मग तेच प्लॅस्टिक द्या ना. कुठला प्लॅस्टिक? जमिनीवर टाकलं तर काय होईल? खराब होतं. तर लादीवर टाकलं तर कोपऱ्यात नाही होणार. लादीवर थोडं काय खराब होणार? कुठं लादीवरती नाही लागत ना शेण कधी, डायरेक्ट प्लॅस्टिक बिस्टिक ठेवतात ना. तो एक काम करतो, तो हा घमेला रिकामी कर, त्यातलं ते आहे ना ते शेणाचं घमेलाच बस न करता उचल तिकडनं. म्हणजे वाघेश्वर सारखे वास घेत आहेत त्याचा. वास नाही, खातात ते शेण. हां तर सर्व घरातलं काम करून झाल्यानंतर, म्हणजे घर स्वच्छ करून झाल्यानंतर थोडीशी जमीन आहे ना मी शेणाने सारून घेतली. पूजा करायची होती, तेवढाच फक्त भाग सारून घेतला. आणि बाकी सगळं क्लीन करून झाल्यानंतर माझं सगळं आवरलं आणि देवपूजा सगळ्यात आधी करून घेतली. माझ्या सर्व ताईंना आणि भाऊंना गुढीपाडवीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष आनंदाचं भरभराटीचं जाऊ दे. ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण होत ही मी देवाकडे प्रार्थना करते. आता देवपूजा करून झाली आणि बाहेर गुढी उभारायची म्हणून मग इथे मी ना सर्व तयारी करायला सुरुवात केली. बाहेर थोडीशी ना रांगोळी काढायची बाकी होती, मग ती पण मी ना काढून घेतली. म्हणजे थोडासा जसं मला जमेल तसा कणावारे काढला आणि थोडीशी ना रांगोळी काढून घेतली मी. अजून घे जरा मोठी पानं असेल तसं काढ, वरची फांदी तोड. हां हां ती तोड. हां हे झाली का तयार?
हां बस झाला एवढा. बांधायला जमेल ना. ती तशी बांधणार. हां ती बांध पण ते हे मोठी वाटते जरा. हाईट कमी करणार. नाही तर हे पाला तोड ना. कपडा एवढा छान आहे आपल्याकडे. कपडा काय किती मस्त आहे ना. आता अशी इथे फोल्ड कर अशी. हे करतो मी. एवढी अशी करतो. ह्या बाजूला आहे ती. हे घ्या आता. चला. दिसायला पाहिजे. दिसलं ना असेल ते. आंब्याचा कुठे? पडलं वाटतं बाहेर. एक पान पडलं बघा ते लिंबाचं. बत्ताची माळ पण असतं म्हणजे सगळं असतं गावाला माहितीये तुम्हाला. तुला सांगू करिश्मा, गावी काय असतं मार्केट लांब असतो. आता ही फुलं वगैरे सगळं मिळेल जवळ ह्याचं काही हे नसतं. त्याच्यामुळे जे आपल्याकडे असतं ना, जी फुलं मिळतील वेळेला त्या फुलांचा हार वगैरे सगळं करून अशी गुढीनं उभारली जाते. कळतं का तुला? का आता आपल्याकडे मार्केट लांब आहे, आपण जाऊ शकत नाही. समजलं? मिळेल वस्तू याची गॅरंटी असते. या सगळ्या गोष्टी आहेत. आता हे सगळं अगोदर आम्हाला माहिती नव्हतं. आता बोट सांभाळतो. चला आता गुढी ना आपली बांधतायत. भोप्या बांधून घेतला आणि त्याने गुढी का लगेच पूजा करून घ्यायची. सावकाश घ्या. हां छान दिसते. चालेल. हां सावकाश घे. चांगल्या मनाने करतोय. आमची गुढी बघा केवढी वर आहे. दिसली का? हा दिवा इथेच राहते. हॅलो ए भोप्या ये पाया पडे. तर आता मी आलेले किचनमध्ये जेवण करायला घेते. म्हणजे नैवेद्यावर दाखवायचं आहे देवाला. आणि करिश्मा आणि भोप्या दोघं पण गेलेत बाजारामध्ये. म्हणजे तुम्हाला सांगितलं ना आज मंगळवार आणि मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार असतो. त्याच्यामुळे त्यांना यायला आता 1 ते 1.5 तास जाईल. तोपर्यंत मी सगळं जेवण यांना करून ठेवते. भागे आणि शेरूला आपले झोपलेले आहेत गाढ. आता टायमिंग सांगते तुम्हाला. मला वाटतं 10:30 पावणे 11 झाले असतील. आत्ताच कुणालच्या बाबांचा सुद्धा फोन येऊन गेला. तर त्यांच्याशीच मी गप्पा मारत होते. तर 15 ते 20 मिनटं बोलली मी त्यांच्याशी. म्हणजे विचारत होते गुढी उभारली का, पूजा करून झाली का. तर म्हटलं हा सगळं झालं आहे व्यवस्थित करून. आता फक्त नैवेद्य म्हटलं करायचा आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला फटाफट जेवण मी करून घेते आधी. आणि काय काय बनवलं ते तुम्हाला मी सगळं झाल्यानंतर ना दाखवते. हा तर कुकर बघा माझा लावून झालेला आहे. तुम्हाला मी भाज्या दाखवते कोणत्या कोणत्या करणार आहेत. ही बघा ही लाल चवळी ना, ह्याची भाजी करणार आहे कडधान्य म्हणून. आणि ही आपल्या बागेतली काय म्हणतात शेवगा, ही पालेभाजी म्हणून करणार आहे. आणि केळ्याची भाजी. आता ह्यांना बाजारातून यायला थोडासा वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं पटापट ज्या भाज्या घरामध्ये आहेत बागेतल्या त्याच म्हटलं आता करते. नाही तर खूप असं उशीर होईल नैवेद्य करायला त्याच्यामुळे. तर कढईमध्ये बघा तेल तापत ठेवलं आहे. मी झटपट आहे ना तुमच्याशी केळ्याची भाजी आहे ना त्याची रेसिपी शेअर करते. खूप मस्त लागते भाजी ही. आणि त्याच्यामुळे दुसऱ्या वेळेत म्हणजे बनवते मी आता. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी. ही केळी अशी सालं काढून अशी पातळ पातळ खापा करून घेतलेल्या आहेत. इथे कांदा घेतलेला आहे, मिरची आणि कढीपत्ता आणि राई जिऱ्याची फोडणी द्यायची. बटाट्याची भाजी आपण कशी करतो सेम त्याच पद्धतीची, पण चवीला एकदम भारी लागते. तर तेल जरा गरम होऊ दे. तर तेल बघा गरम झालं. मी राई टाकते अगोदर, थोडंसं हिंग, इथे मिरची आणि कढीपत्ता, नंतर बघा हा कांदा चांगलं असं लाल करून देते. हा बघा कांदा चांगला लाल झाला की त्यात आपण ती कच्ची केळी आहेत ना ती टाकूया. आणि वाफेवरती ही केळी पटकन शिजतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही आहे. कांदा बघा लाल झाला. आता ही केळी टाकते. आता थोडीशी हळद आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हिरवाशी आता ह्याच्यावर ठेवते झाकण. आणि या झाकणावरती थोडंसं पाणी म्हणजे वाफेचं पाणी बघा थोडं थोडं पडेल आणि आपली भाजी शिजून जाईल. आता ही भाजी शिजल्यानंतर मी तुम्हाला
दाखवते. तर जेवण केलं माझं सगळं म्हणजे होत आलेलं आहे. आता मी घेतलं पीठ मळायला. हे बघा थोड्याशा पुऱ्या. एक गोष्ट सांगते माझ्या मनातली, म्हणजे हे जे जेवण केलेलं आहे ना, उपवासाचं जेवण असं ना, नैवेद्याचं जेवण कुणाच्यावर हे असं व्हेज असतं ना, खूप त्यांना आवडतं. त्याच्यामुळे मला ना त्यांची आठवण येते खूप, की आज असते तर अगदी होतं ना पोटभर अगदी जेवढे असते. त्यांना मी आत्ता त्यांना फोन लावला होता आणि त्यांना सांगितलं की असं असं जेवण मी करणार आहे म्हणून. म्हणजे असे सणवार वगैरे असतात ना, तेव्हा घरच्यांची आपल्याला आठवण येतेच. पण काय करू शकतो, काही नाही ना. तर आता मी ना ह्या दोघांची वाट बघते, भाग्य आणि शेरू यांना पण जेवायला द्यायचं आहे म्हणून. भोप्या आणि करिश्मा कधी येतं त्यांची वाट बघते. बहुतेक सगळं झालेलं आहे जेवण. फक्त माझं आता ना म्हणजे गोड बनवायचं आहे. गोडामध्ये मी रव्याची खीर बनवणार आहे, म्हणजे पटकन होईल ना, त्याच्यामुळे आले वाटतं. ते बघा भाग्या शेरूनं बाहेर गेले, म्हणजे दोघं जणं आलेले आहेत आणि पटकन फक्त पुऱ्या करायच्या की माझं सगळं जेवण झालं. मग डाळ पण टाकली. त्याला मला बघू दे. हां दाखवते तर मला रेसिपी दाखवते. त्या हिशोबाने हां शिजलं का बघते. तर ही आपली भाजी, त्यात आहे ना मी आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि खोबऱ्यावरून टाकलं आहे, कारण कोथिंबीर ना आमच्याकडे नव्हती. आता दोघंजणं घेऊन आले ना, त्याच्यामुळे असे वरून मी आता ॲड केली आहे. आणि ही भाजी आपल्या म्हणजे केळीची भाजी आपली तयार झालेली आहे. आणि अजून कोणती भाजी आहे मामी? अजून शेवग्याच्या आम्ही आता वाढते ना, नैवेद्य काढते ना, बघ मग 2 ताटं काढलेत मी. तर हे बघा, हे आपलं नैवेद्याचं ताट आहे ना तयार झालेलं आहे. हे असं आपलं आजचं जेवण. आता काय काय बनवलं आहे तुम्हाला मी नंतरला सांगते. आधी पहिलं देवाजवळ नैवेद्य ठेवते. लय लबाड आहे. पाणी हां तो देवा वर ठेवता आटतो आधी. राहील काय? हां राहतो. नाही असं ठेवायला लागेल मग. ठेव. चालतं असावी. हां ठेव तिकडे, त्या साईडला ठेवलं तरी पण चालेल, कुठं पण ठेव जिथे राहील तसं. हां आता पाणी फिरव थोडंसं, हे फक्त. आणि बाहेर पण तसंच करा. किती वाजले का बघ जरा घड्याळात. हां तर झालं आहे, वेळेतच झालं आहे, काय नाही लेट झालेलं आहे. हां इथेच ठेव, इथेच ठेव. हां पाणी सोड असं, तो ताट साईडला कर थोडासा. ऐकलं का, लोणचं तिला हवे ना म्हणून ती थांबले. भोप्या लोणचं आण पटकन. हां तर हे बघा, हे जेवण बघा आमचं झालेलं आहे. हा डाळ भात केलेला आहे, पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि ही लाल चवळीची भाजी आहे. ही केळ्याची भाजी आहे, जी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केली ना ती. ही आपली शेवग्याचा पाला असतो ना त्याची भाजी केली. आणि ही आपली रव्याची खीर. करिश्मा तू ना केळ्याची भाजी खाऊन सांग मला कशी बनवली. छान झाली, मी खाल्ली पण. खाल्लीस? दुसऱ्यांदा बनवलं ना आपण, हां, मस्त आहे. बनवूया आता आपण. अरे एकदा टेस्ट करून बघ, एकदम भारी झाली ना. भोप्याला आमच्या आवडत नाही बघा, त्याला ताट तिथं वाढलं, त्याला केळीचं पान पण आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला असं त्याला केळी हा ताटामध्ये. प्रकारच नाही आवडत. हां तर लोणचं ना आतमध्ये तयार करतो कैरीचं. फक्त पिकलेली केळी खाईल. आम्ही थांबलोय, म्हणजे लोणच्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. कधी आणणार काय माहिती आता. तर दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे सर्व आवरून घेतलं आम्ही. आणि मी माझं थोडंसं एडिटिंगचं काम केलं आणि एक 5 ते 10 मिनटं आराम केला. आणि मग संध्याकाळच्या वेळेस, आता ही जी वेळ आहे, मला वाटतं काहीतरी 4:45-5 वाजले असतील. भाज्या ज्या काही आणल्या होत्या ना दुपारी, त्या सर्व तशाच ठेवलेल्या होत्या. त्याच्यामुळे सगळ्या भाज्या मी काढल्या आणि वेगवेगळ्या केल्या आणि त्या फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या होत्या. तर मंगळवारचा बघा आमच्याकडे आठवडे बाजार असतो आणि हा जर का आठवडे बाजार चुकला, मग पुढचे 8 दिवस आपला म्हणजे घरामध्ये सगळं अडचण होऊन जाते भाजीची वगैरे. त्याच्यामुळे आज सणवार असूनसुद्धा ह्या दोघांना मी सांगाय, तुम्ही काहीही करा पण बाजारात जा, नाहीतर पुढचे 8 दिवस आपल्याला खूप अशी अडचण होऊन जाईल. 7 वाजले आता. आमची संध्याकाळची दिवाबत्ती पण करून झालेली आहे. आपली गुढी आहे ना ती पण उतरवली आहे. आणि आता माझं थोडंसं एडिटिंग बाकी ते मी आता करायला घेणार आहे. भोप्या आणि करिश्मा आता दोघंजणांना पुन्हा मार्केटमध्ये चाललेले आहेत. त्याला सुट्टी आहे त्याच्यामुळे जरा फिरायला जात आहेत. वाघ्याशरू समोर बसलेले आहेत. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.